नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे। आज आंबे डाळ किंवा कैरीची डाळ किंवा त्याला वाटली डाळ असं वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं ती बघणार आहोत। त्याच्यासाठी आपल्याला कैरी घ्यायची, कैरीची साल काढून घेतलेली आहे। चणा डाळ आपल्याला स्वच्छ 2-3 स्वच्छ पाण्याने धुवून 2-3 तास भिजत घालायची आणि हिरवी मिरची लागेल। बाकीचं जे फोडणीचं साहित्य असतं ते आपण नंतर त्याच्यामध्ये घालणार आहोत। तर कैरी साल काढल्यानंतर आपल्याला किसून घ्यायची। चैत्र गौरीसाठी ही डाळ केल्या जाते आणि खूप छान लागते चवीला, आंबट गोड चटपटीत अशी। तर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर या उन्हाळ्यात नक्की खा। कैरी जर आंबट असेल तर थोडी कमी प्रमाणात लागेल आणि जर साधारण आंबटपणा कमी असेल त्याच्यामध्ये तर थोडीशी जास्त घ्यायला लागेल। तर कैरीची डाळ आता आपल्याला पाणी निथळून घेतलेलं आहे आणि चांगली त्याला वाटून घ्यायचे। एका मिक्सरच्या जारमध्ये मी घेतले त्याला आणि थोडंसं वाटून घेतल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धी कैरी घालणार आहोत आणि अर्धा भाग जो हिस्सा आहे तो आपण नंतर वापरणार आहोत। तर आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घ्यायचं। हिरवी मिरची ज्या पद्धतीने तुम्ही तिखट खातात त्या प्रमाणात तुम्ही घाला। तर थोडीसं मला स्पायसी आवडते त्याच्यामुळे मी जास्त घातलेली आहे। चवीनुसार आता कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचे चवीनुसार त्याच्यामध्ये। थोडंसं अर्धा चमचा साखर घालायची। साखर जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घाला, नाही घातली तरीही चालते। छान त्याला वाटून घ्यायचे आणि आता आपण हे वाटताना अजिबात त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही। एका भांड्यात काढून घेऊया मिश्रण। उन्हाळ्यात थंडावा देण्यासाठी कैरीचा चांगला उपयोग होतो, कारण कैरी ही गुणधर्माने थंड असते आणि आंबा जो असतो पिकलेला तो उष्ण असतो। त्याच्यामुळे कैरी खाण्यात गेली पाहिजे पदार्थ ते आपल्याला, किंवा सीझनेबल फळं खाल्ल्या गेली पाहिजे। आता ही जी वाटलेली कैरी होती ती आपण नंतर त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची। कैरी नंतर घातल्यामुळे त्याची थोडी वेगळी चव येते, त्याच्यामुळे थोडीशी कैरी तुम्ही कधीही ही डाळ करत असताना नंतर घाला, छान चव येते। आता याच्यामध्ये फोडणी तयार करायची। फोडणी जर तुम्हाला ही डाळ लगेच वापरायची असेल तर तुम्ही फोडणी गरम घाला आणि जर डाळ थोड्या वेळाने काही काळानंतर वापरायची असेल तर फोडणी थंड करून घाला। तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली, कढीपत्ता घालायचा आहे। नंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं हिंग अगदी अर्धा टीस्पून आणि हळद घालायची त्याच्यामध्ये। हळदीने छान रंग येतो त्याला पिवळसर। आता मी गरम फोडणीची करते कारण मला ही लगेच वापरायची आहे, पण गरम फोडणीची जेवढी डाळ चांगली लागते तेवढी थंड म्हणजे दोन्ही याच्या चवीमध्ये फरक पडतो। कोथिंबीर घालायची। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला। माझा आवाज थोडासा आज सर्दीमुळे बसलेला आहे त्याच्यामुळे थोडा वेगळा येत असेल कदाचित। तर हे चांगलं मिक्स करून झालं की आता आपल्याला ही डाळ सर्व करण्यासाठी अगदी रेडी झालेली आहे। अगदी तुम्ही कधी खाल्ली नसाल तर नक्की करून बघा, बनवायला अतिशय सोपी आहे। आता सर्व करताना छान त्याच्यावर कोथिंबीर घालायची। फोडणीमध्ये तुम्ही लाल मिरची एखादी घालू शकता, पण मी ऑलरेडी त्याच्यात 3 मिरच्या घातल्या होत्या हिरव्या, त्याच्यामुळे मी घातलेली नाही आहे। तर डाळ रेडी झाली। चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।